हे फ्रेंड्स, मी जयश्री. वेलकम टू आर्यदेव क्रिएशन. उन्हाळ्यामध्ये दूध तापवायला थोडा वेळ झाला की लगेच दूध फाटतं. आज हाच प्रॉब्लेम माझ्यासोबतही झाला. दूध न तापवताच फाटल्या गेलं आहे. तर आता एवढं दूध हे फेकून तर द्या वाटत नाही, तर या दुधाचा काहीतरी यूज करावा लागणार आहे. चला तर मग आजची रेसिपी या फाटलेल्या दुधापासूनच आपण तयार करूयात. आता हे जे फाटलेलं दूध आहे एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे मी आणि गॅसवर गरम करायला ठेवलं आहे. इकडे मी 2 निंबू घेतलेत. कट करून घ्यायचे आहे निंबू आणि या निंबूचा रस पूर्णपणे वाटीत आपल्याला काढून घ्यायचा आहे. 2 लिंबू मी ते घालते आहे. सर्व निंबूचा रस काढून घ्यायचा आणि गाळणीने गाळून घ्यायचा. आता जेवढा निंबूचा रस आहे त्याच्यात दुप्पट आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि हे पाणी आपल्याला गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. हलकंसं गरम करायचं आहे, खूप नाही. आता हे गरम केलेला लिंबूचा रस आणि पाणी आपलं जे हे फाटलेलं दूध आहे यामध्ये आपल्याला चमचा उलटा पकडायचा आणि अगदी सर्व बाजूंनी हे निंबूचा रस आणि पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. यामुळे दूध फाटायला अगदी छान मदत होते, म्हणजे दूध व्यवस्थित फाटलं जातं. सर्व पनीर गोळा तयार होऊन येतो. यासाठी हे प्रोसेस करायची आहे. निंबूचा रस जेवढा जास्त असेल ना तेवढं पनीर छान निघतं. आता पनीर कितपत निघतं 1 लिटर दुधामध्ये, तर ते पूर्णपणे दुधाच्या क्वालिटीवर डिपेंड असतं. जेवढं घट्ट दूध असेल तेवढं पनीर जास्त निघतं. आपलं सर्व पनीर तयार झालं आहे, पूर्ण एकत्र होऊन आले. तर आपण इकडे आता एक भांडं घेतलं आहे. त्यावर एक सुती रुमाल घातला आहे मी. कुठलाही सुती कपडा टाकायचा आणि त्यावरती असं पूर्णपणे आपल्याला हे दूध घालून घ्यायचं आहे पनीर सहित आणि वरतून परत स्वच्छ थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे निंबूचा आंबटपणा निघून जातो. आता हे कपडा आपल्याला व्यवस्थित पिळून घ्यायचा, म्हणजे सर्व पाणी निघून जाईल. थोडंसं असा कपड्याला पीळ द्यायचा, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते सर्व निघून जातं. अशा प्रकारे कपड्याला थोडासा पीळ द्यायचा. आणि आता आपण एक भांडं घेऊयात. पूर्णपणे हा जो गोळा तयार झाला आहे ते या प्लेटमध्ये मी इकडे ठेवते आहे आणि आता यावरती आपल्याला काहीतरी ओझं ठेवावं लागणार आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं थोडंफार आता पाणी राहिलं असेल यामध्ये ते सर्व निघून येईल. असा एक भांडं ठेवायचं जे जड असेल. त्यानंतर आता 1 तासानंतर आपण हे चेक करूयात. तर खूप छान पनीर आपलं तयार झालं आहे. अगदी पांढरं शुभ्र आणि जवळजवळ अर्धा पाव पनीर आपलं तयार झालं आहे. दूध वाया जाण्यापेक्षा अशा प्रकारे आपण हे पनीर तयार करू शकतो आणि पनीर तर सर्वांनाच आवडतं. आता आपण हव्या त्या रेसिपीमध्ये आपण तयार केलेलं पनीर यूज करू शकतो. क्यूबही खूप छान पडतात या पनीरचे, वास बिलकुल येत नाही. फक्त पनीर तयार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि शक्यतो 2 दिवसातच हे पनीर यूज करायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. काळजी घ्या.